उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वसमत येथे जनसन्मान यात्रेत भाषण सुरू होतं. त्यावेळी स्टेजवर अचानक काही लोकांची एंट्री झाली आणि त्यानंतर अजितदादांना भाषण थांबवावं लागलं. त्यांनी त्यांचं सर्व म्हणणं ऐकून देखील घेतलं. तेव्हा ते मराठा आरक्षणाचे आंदोलक असल्याचे अजितदादांच्या लक्षात आले. यावेळी त्यांनी या विषयावर त्यांना भूमिका मांडण्याचं सांगितलं. अजितदादांनी त्यांची बाजू क्लिअर केली, मात्र ते हट्टच धरत होते. मग अजितदादांनी माईकवर हात ठेवून मी पण मराठ्याच्या पोटी जन्म घेतल्याचं सांगून टाकलं. यानंतर आंदोलक बाजूला झाले. नक्की काय घडलं तुम्हीच पहा. तुम्हाला सबल करायचं आहे, तुम्हाला सक्षम करायचं आहे, तुम्हालाही समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं राहण्याचा अधिकार आहे, तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळून द्यायचा आहे, म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मी त्यांना सांगितलं होतं घरी द्या म्हणून. मी त्यांच्या घरी ती जेवायला येणार आहे. तर ठीक आहे, ठीक आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालील एवढा शब्द ह्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, मी शब्दाचा पक्का आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे हे तेच आहे ना. ठीक आहे, तुमची भूमिका काय असली तर मांडा आमच्याकडे. ठीक आहे, 12 महिने झाले दादा, 12 महिने झाले दादा उपोषण करायचं. ठीक आहे, आतापर्यंत ठीक आहे, मांडतो. एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला. भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे. चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या बरोबर मी बोलतो ना त्यांच्या की तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना होऊ देतो. मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण 1500 रुपये त्या ठिकाणी दिलेले. एकंदरीतच काम करत असताना ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की वेगवेगळ्या समाजामध्ये मुलींना शिक्षणाच्या करता कॉलेजच्या करता मदत होते, परंतु बहुजन समाजामध्ये मुलींना कॉलेजच्या करता मदत होत नाही. त्यावेळेस आम्ही ठरवलं की गोरगरिबांच्या घरामध्ये जन्माला आलेल्या मुलींना पण संपूर्णपणे शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये आता समाजातल्या गरीब घटकांमध्ये जन्माला आलेल्या मुलीला कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ह्याच्या आधी ते घडत नव्हतं. आमच्या मुली गरिबाच्या घरच्या, त्यांना वाटायचं माझ्या आई वडिलांचे आर्थिक परिस्थिती नाही आहे, मी काय करायचं. श्रीमंतांच्या मुली शिकत होत्या. इतर समाजाच्या मुलींना अरे वेगवेगळ्या पद्धतीनं मदत होत होती, परंतु आता बहुजन समाजाच्या पण सगळ्या आता समाजातल्या सर्व घटकाला कुठल्याही मुलीला आम्ही त्याच्यापासून वंचित ठेवलं नाही.